ह्याला ते आपल्या गुढीपाडव्याच्या पालखीला ढोल नको आणू तुम्ही. किती रुपये देता त्याला ढोल आणता त्याला? बोल तर 100 किती 151 का 251 देता? 151. गेल्या वर्षी कुणाचा ढोल आणलेला? गेल्या वर्षी कुणाचा? किसना तर किसनाला किती दिलं? मला पण नाही. मेहनता पण किसनाचं घेणार. चिटकी मारता येतं. तेजसचा घ्या ढोल. तेजस आहे. टिमकी पण आहे तेजसची. हाय. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश कुलकर्णी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, शिमगा काय आमचा अजून संपलेला नाही. आज लास्ट दिवस आहे आणि उद्या मी मुंबई जाणार आहे. तर त्याच्यामुळे मी बोललो ओलावर आमच्या इकडे म्हणजे शेतावर आमची जी आंबा आणि काजूची बाग आहे तिकडे फिरायला येतो मी दरवेळेस. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर आता काजू पण झालेले म्हणजे आता संपायला आला. काजूचा सीझन संपायला आला म्हणजे. आणि फक्त आता काय आंबे. आता आंबे तर बघूया आता आंबे बिंबे काजू बिजू कुठे कुठे काय काय झालेत. काय आहेत रे? काय आहेत? चिखलात वाटते. बोरा आहे ना मारी. काय आहे? बोरा. पोरगी. अरे चावट बोरा नाही ती, चिखलात ती. मग काय बोलता? ऍक्टिज आहे ना. बोरा आणि याला काहीच फरक नाही माहिती. मुंबईची आहे ना. दे मला. दिप्या काय बोलतो बाई? बोरा आहेत काय? काले काले काय? अरे मुंबईला नेरूरला गेलेलं बोरीचा झाड आवलात काय आग लागली. प्रश्न मी बोलताय नाही आवलं नाही. बोरा आहेत बोला. बघ वर पडवून फांदीला त्याच्या काट्या रुपतात काय बोरा आहेत. काय तिथं रस्ता आहे. कुठून येऊ नका फिरायला. हिला तोडताव तुम्ही आमचं कुंपण बिंपण. रोहन दादा गेला. रोहन कुठं आहे रे? घरी आहे. मित्रांनो हे बघा छोटी छोटी आंब्यांची झाडे. यांना पाणी घालतात का नाही माहित नाही. बघा यांना पाणी घालायला येतात पप्पा. हा बघा हा मागं तुम्हाला दाखवलेला आंबा त्याच्यावर हे झालेले मोहर झालेला तो आंबा आहे त्याच्यावर. मीठ मसाला आणला काय? हो आमचंच आंबा खायतात ना ते हरामिया. कोणाकडे आहे काय मीठ मसाला? मी तुझ्या कट्ट्यावर ठेवलेला आणून. होय काय? तो तुम्हाला माहित. होय काय? तू माहिती आहे व्हिडिओ करते. होय काय? मीठ मसाला आणलास तू देव्या? काढू नका आंब. बसार पोराने ना बघ ह्या साईडला कोकमीचं झाड आहे म्हणजे रातांबीचं. बाकीची पोरं तिथे बसली रोटेशन आहे. बाकीच्या पुढे गेले काय माहिती नाही. लोक हा पूर्ण असा लागला आमचा कंपाऊंड. मला दाखवलेलं प्रत्येक व्हिडिओमध्ये. आणि हा इथे कोकमीचं झाड आहे म्हणजेच रातांबी. पिकले हा तुमचा आहे? आणि हा झाडावर काय आहे? एक एक दे मला दे.
थांब थांब ला काय कॅच पकडतोय वा वा घे याच्या बिया काढून घे. खाऊ नको, हे खकावतील तुला. थांब नको. 5 घेतलेले आहेत. ए मला बोरं खायची. अरे कट्टाच बोर आता. आता पप्पासून ठेवलं वाटतं. हे कोकम नाही राहिलं. दे. अरे कोकम कुठे गेले आमच्या कोकमीवरती? दिसत नाही कोकम. ते काय कच्चा आहेत बा. थोडं थोडंच आहे. अरे काढ. पहिला कॅच बघ काय पकडताय. वय देई गिगू नाही तसा पकडत. ए कोकम आहे. नाही आंबा. अरे दे तर कॅच. अरे देताय तर. हे कसला आहेत? तर मित्रांनो मी खाऊन बघतोय कसा लागतोय तो. नको नाही जमणार. नाही क्वालिटी बरोबर नाही. ए चलनी पिचू. वैदू बाबा कसा पाय दे. दे. वैदू कसा पाय दे. अर्गत मी बिया फिरवून घे सगळ्या. जास्त पण जोरात देऊ नको. हातात घे त्या बिया. ए दे थांब मला कॅच पकडायची. काळजी नको. हे संख्येच्या बिया घे खिशात काढून सर्व. कोकणीवरचे कोकम दाखव रे. दिसतात त्यावर. हो घाटा दिसणार नाही. हा ते दोन म्हणून दाखव. ठीक आहे जागा जागा जागा. कुठात ते फणस. हा दिसलं दिसलं. तर मित्रांनो हा बघा हा इथे एक मोसंबीचं झाड आहे. नाही की वरती तिथे ते येतात. ते आता मला वाटतं पाणी घालत नाही त्याच्यामुळे येत नाही. आणि हा बघा दोन्ही साईडून आमच्या कंपाऊंडच्या होल म्हणजे जमिनीच्या बाजून जिथून शेत लागला ना तिथून होळ आहे. म्हणजे आमची जागा ओळखण्यासाठी तर आम्हाला इझी पडते.
दोन्ही साईड खाली खाली मिळायला लागते तुम्हाला कसं करू सांगतो तेलात मारते आहे ना मुंबईच्या लोकांचं असंच असतं म्हणजे मुंबईच्या माणसांचं नाही रानात तर चालता येणार कसं कुठल्याच आंब्याचा आंबा गोड नसतो ना तेवढा आमच्या आंब्याचा गोड आहे आंबा जबरदस्त एकदम गोड आहे फर्स्ट क्लास क्वालिटी गोड आहे तुम्ही खाल्लात ना तर परत त्या आंब्याखाली येऊन झोपणार दुसऱ्या दिवशी आंबा पडतील ते टिपण्यासाठी एवढा गोड आहे आंबा हो तुझं असं खावलं तुझा आंबा हे बघ आंबट हे बघ ए, आंबट. खाली ये. दाती खाली कर दी रांडीच्या मला चीक सगळं पाचलंच ना खाऊ काय हा? हा बघ आंबा हा बघ. ए, डमा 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 शेत दाखवा आमचा पूर्ण हा बघा पूर्ण शेत आहे आमचा तुम्ही नको मारू ए बघ हे बघ हा बघ गो बाया तिथं पण कुठला आहे तो हा बघ. एक आंबा हा बघ. याचे पण गोडच आंबे आंब्यावर एकच काढू नको आंबा काढू नको काढू नको हे काढू नको कलवाच आहे अरे पडताय ते वेगळं आहे. उचल ते हा? हे घे. तसाच वाटताय ते आंबट चांगला लागेल ना हे जाऊ नको हे घे. चल मग आंबट आहेत का नाही भाऊर तयार व्हायला होता मारीन. आंबा अर्धा मला पण आंबा हवा जा घरात तू कोण इथं काय तिथेला पाणी तर नाही घालत म्हणून काय देत नाही बिया काजू येतात आहे ना बिया येतात काढून तर मित्र ना बघा ह्या साईडून एक वर आलेला
तो असं असं तिथे खाली मिळालेत बोल बघा. हा इकडून आलाय कंपनाच्या हा बघ त्याला भेटला आंबा. आणि तो तिकडून एक आला आणि असं खाली मिळाल त्यात ते कोपऱ्यामध्ये मला दाखवलं व्हिडिओमध्ये. जांभूल भवारले. चला खाली जाऊया गवत लय आहे. एक दिवस कापून टाक. तिला हात धरू नको तिला येऊ दे जरा कुदी जरा चालायला. हे कर दाखा मी मसाला एकदम वाईटचा काढून घे हाताने. अरे ये म्हणजे जास्त पाण्याच्या लावत खाली नाही. जाऊ नको. येऊ दे तिला. अशी कोकणातली कशी राहायची कोकणामधलं तुला काय बोलायचं आंब्याचं. दिप्याचा फणस ब पिकलाय काय. फणस पिकलाय काय ब. कच्चा तो होता. हो आलेत ना आलं तेव्हा. हा कुत्रा इकडं कधी
त्या कोळीचा पण पेमदा केला. तिखट काय कोण बोलला? कडू कोण बोलला? वातड पण चव आहे, हम्म? आंबट पण आहे, खारट पण आहे, तुरट पण आहे, जाड आहे एकदम. तिखट पण आहे, गोड पण आहे, अंगी पण आहे. कातडीच जाड आहे. जुनाड आहे वाटतं. गेले वाटतं तिकडे आवाज येत होता. कोण मला तिखट झाला. या बघ हा पुढे पाहिजे काय बोला. दे ना, बघूया कसं लागतं ते. काजू दे, बी घेऊन जा, गोडा घेतो काजू. नंतर माहिती इकडे दे ना वाजवर आता. मित्रांनी पाकळा बघा किती वर आहेत. चिरी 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 करतायत काय ती. जेवलाय वाटतं. आपला नाही ठेवा गप. देवाच्या पायाला घास. येल काय भारतो माझ्या उडवू नको. अब थांब जरा, लवकर लवकर पूछ. आता पूछ ना. पुढे पुढे उडायला लवकर लवकर दाखवा आधी. वरनं काढला न. त्या सापाचा सगळा येतो उडवला तुम्ही. दिप्यादावर चीक. डोळे उडवतो माहिती आहे, त्या चष्मा घालायला लागतोय तसा. आता पुसला असतंय ना, नंतर येतं मग. तोंडावरचा गेला का सगळा? अरे तो वरती पाणी आहे डरमात, त्याच्यानं पुसवायची. तोंडावरचा गेला काय बोल, हातावरचा चालेल. काढलास गिर, पुस केला आता. दे माझ्याक. बघ
आतल्या साईडून धुवायला लागेल तिला, नाही तर तो ही मारायला लागेल. लेन्स क्लीनर आहे ना तो. हे बघ ते काजू दिसलेत दाखव. ती नाहीत. खरोखर खाल्लं की काय बी सोबत काय मसाला नाही. तो एक काजू पडलाय. पिकत आलेला तो मस्त. वरचा काढ रे, तो वरचा थांब. चावर दावणी मला दे. हा तो काढ. कसा चाव. चाव- चावतो? इथून चाव दावणी दे, तिकडे गोड लागेल. नको तू खा मग. हे दे बी. याडी बाई तू. आता तुझी मम्मीच तुला ओरडणार, मोठी दिदी जलणार इकडे तुला बघितल्यावर. हे एवढी कलमाची झाड आहे, तशी तिकडे पण दिसली असेल तुम्हाला. आमचा कलम खालचा तर तिथला मोडला आहे. म्हणजे व्यवस्था ठेवायला तर तुला सांगितलं माहिती तुम्हाला तर सांगतो. आंबा आहे कुठला कलमात असं कंपाऊंड लागलं. हा काय लागला ना तो फुकट चालू बोटा निघतल. इकडे ये वैदू, इकडून बघा ये. शरण काढला ही डाळ टाकला नाही. बोललो आमच्या बिया कोण काढताय? हो आमच्या बिया कोण काढतोय रो? आलेला गेला कुठं काय माहित नाही. फुला बघ, फुला जातो. कसले फुलं दासवंद. फुलाचा हा एक आमचा कलम खालून दाखव. या इथून नको झूम करू मोठी. रो आमच्या बिया कोण सोडतोय रो? हे इकडं कशी काय दासवंद? काय गो? बापू, हाय बाई तो आज. या बाण कधी सुटलाय रे? माहित काय आमच्या बिया कोण हा काय रस्ता आहे बा असा की जाऊ इकडं. तोंड रे हाय काजू. आता ह्याची बी काढ नको, काजू पाहिजेच ना. काय वैदू काढ. तो बघ एक पुढं पण आहे, तो पण काढ मग. थांब जरा काढतो मी. थांब आवर बाय. तो बा अजून त्याच्या पुढं पण आहे. आणि ह्याची उडी नाही पोचत, उंची वाढव आता. दुसरा पडला तो खाली दोन पडले वैदू, ते बघ पडले दोन. ते पण तिथं दोन आहेत. ते काय किती हजार वेळा उड्या मारला तरी काय पड नाही. खाली पडला काजू. हे आणारी बरं काजू. पकडलं रे. म्हणत नाही देता. तिकडे पण आहे आमचं. हा काय रे आहे ना? कुठं आहे? हा हो वाटत. मित्रांनो हे आहे कोक. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवले अरे गेली लोकं रोशन आयुष दिपेश आलेला मोरे गेले ते लोक. मला पाणी पाहिजे. हा भौरी दाखव, भौरी. ते पप्पा पुन्हा पाणी पिऊन नको थांबायची बघू दे मला. मला पिवळसर पाणी लागले.
नदीचं पाणी खाली उशीर आहे. अरे कुठे आहे ड्रमात पाणी? तो ड्रम खाली आहे तिथं. मी तुला बोलला बघ वर चढूच्या. माझ्या घरामध्ये ए, चल ड्रम खाली आहे. तू बघ. इकडं होलावरती आलो बोल. चल ना मला ताण लागली. हॅलो अरे उत्तानाच्या होलावर आहे. आम्ही इथं खेळतोय. हात तिथे घालू. येऊ काय? अरे येतोय. शी. जा जेवढा तुला घाण पाणी चांगला पाणी भेटणार नाही. पितोस तू पाणी? मी पिणार. तू नाही पिणार. ल काजूल्याच्या बुंदात तू. हलक्या पारशी वे दाखवतो ते बोल. अरे दे लय. पाणी प्यायचंय मला. अरे पी दे दीप्याला कौशल मला दे. आम्हाला टाइमपास करते. तिला आता वरच ठेवणार आम्ही. उतरणार नाही बा खाली. काय ए बर्जिन बायो इथं शेताची राखण करा. आमच्या बिया बिया कोण काढायला लांबू बिंबू बघ. तर चल मित्रांनो आता आम्ही खालून जाऊन आलो फिरून विरून. तुम्ही बघितच असाल. देवेंद्र पण गेला खेळायला जायचं आहे म्हणून. आणि बाकीचे इथे आले ते तुम्हाला दाखवले नाही. जिग्नेश नाही दिसला ना रे व्हिडिओत. हे दिसलेच नाही तिघे. नाही. देवे आपला जिग्नेश रोशन आणि हा दीपेश मोरे ते गेले. ते कंटाळले इथे बसून. आम्ही खालून लवकर नाही आलो म्हणून मेंढी सरली काल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असेल आमच्या चॅनलवर त्याने सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळून जाईल. तर मित्रांनो अशात नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू आपण. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि व्हिडिओ कशी वाटली ते आवर्जून कळवा कमेंटद्वारे. टाटा बाय बाय.